Hello friends, I am Bhakti Nitin Ratnaparkhi from Kauthekar High School. Today we are going to learn unit number 2, 2.5, a play from 9th standard. आपण इयत्ता 9वीचा दुसऱ्या युनिटमधला 2.5 अ प्ले हा लेसन घेणार आहोत. तर या अ प्ले म्हणजे इथे एक नाटक दिलेलं आहे, एक ड्रामा आहे, त्याच्यातला पार्ट फर्स्ट आपण घेणार आहोत. याच्यामध्ये 2 पार्ट दिलेले आहेत, तर त्याच्यामधला पार्ट फर्स्ट आपण इथे घेणार आहोत. या नाटकामध्ये एक राजदरबारातला सीन दिलेला आहे आणि तिथून कोर्ट चाललेला आहे. तर त्याचा पहिला सीन आपण बघणार आहोत. सीन फर्स्ट. अ किंग्स कोर्ट. The court awaits the arrival of the king. 2 guards are standing front right of the stage. जे राजाचा दरबार चालू आहे. दरबारी राजाच्या आगमनाची वाट बघतायत आणि स्टेजच्या उजव्या बाजूला समोर 2 पहारेकरी उभे आहेत. फर्स्ट गार्ड म्हणतो, फर्स्ट गार्ड टू द सेकंड गार्ड म्हणजे दुसऱ्या पहारेकऱ्याला म्हणतो की बी अलर्ट, द किंग इज अबाउट टू अराईव्ह. सावधान राहा बरं का, राजेसाहेब येत आहेत. दुसरा पहारेकरी म्हणतो, सेकंड गार्ड, हू वॉन्ट्स टू बी अलर्ट. कोणाला इथे सावध व्हायचं आहे. लाईफ सीम्स लाईक वन लॉंग स्लीप इन धिस लँड. आय एम ॲट ईज ॲट ऑल डे दो आय एम अ गार्ड. म्हणजे या भूमीत, या राज्यात, या राजाच्या राज्यात कोणाला सावध व्हायचं आहे. जीवन म्हणजे तर खूप लांब अशी मोठी अशी झोप आहे. मी तरी निवांत असतो दिवसभर. पहारेकरी असलो तरीसुद्धा मी निवांतच असतो. मग त्याच्यावर पहिला पहारेकरी म्हणजे फर्स्ट गार्ड म्हणतो, हाऊ बोरिंग. किती कंटाळवाणं आहे हे. आय वंडर इफ सम इंटरेस्टिंग ड्रामा विल अनफोल्ड ॲट द कोर्ट टुडे. आय वुड एनलिफन द ॲटमॉस्फिअर. म्हणजे बघा किती कंटाळवाणं आहे. म्हणजे पहारेकरी सतत उभे असतात ना राजदरबारामध्ये, तर ते उभारणं किती कंटाळवाणं आहे हे. आज या दरबारात काहीतरी मजेशीर असं नाट्य घडेल का. इंटरेस्टिंग ड्रामा म्हटलेला आहे, म्हणजे मजेशीर असं ड्रामा किंवा नाट्य घडेल काय. अनफोल्ड. आणि तसं झालं तर सगळंच वातावरण उल्हासित होईल नाही का. अनलिवन म्हणजे उत्साही असं छान छान हसत खेळत असं वातावरण होईल का. मग त्याच्यावर दुसरा पहारेकरी म्हणतो, सेकंड गार्ड, आय वुड बी इक्वली हॅपी इफ देअर वॉज नन. म्हणजे असं काही घडलं नाही तर मला तितकाच आनंद होईल. हा दुसरा पहारेकरी जो आहे ना, सेकंड गार्ड, तो असा निरुत्साही आहे, पण म्हणजे ऑल डे असा निवांत आहे. म्हणून त्याला तसं काही झालं नाही, काही इंटरेस्टिंग ड्रामा नाही झाला तरीसुद्धा तो हॅपी आहे. आय वुड बी इक्वली हॅपी, तरीसुद्धा तो तेवढाच हॅपी असेल इफ देअर वॉज नन. काही नाही घडलं तरीसुद्धा तो हॅपी असणार आहे. आणि हे सगळं बोलणं होत असताना एंटर द डिसायपल लुकिंग अराउंड. एक डिसायपल म्हणजे एक शिष्य सगळीकडे पाहत पाहत प्रवेश करतो. लुकिंग अराउंड, इकडे तिकडे पाहत पाहत तो आत प्रवेश करतो. आणि मग फर्स्ट गार्ड म्हणतो, पहिला पहारेकरी म्हणतो, हॉल्ट, यू आर अ स्ट्रेंजर, गिव्ह युअर आयडेंटिटी. थांब, कोणी परका दिसतोयस तू, तुझी ओळख सांग बरं. आपल्याला आता सध्या कसं आहे, सगळीकडं गेलं तरी आयडेंटिटी मागतात. आधार कार्ड द्या, पॅन कार्ड द्या, काहीतरी मागतात. तर त्या काळातसुद्धा त्याची काहीतरी आयडेंटिटी द्यावी लागणार आहे त्याला, हो की नाही. तर पहिला पहारेकरी म्हणतो, हॉल्ट, इथेच थांब, कोणी परका दिसतोस तू, तुझी ओळख सांग बघू. मग तो डिसायपल सेज, यू आर राईट, आय एम अ व्हिजिटर हिअर, अ डिसायपल ऑफ द वाईज सेज फ्रॉम द घनघोर फॉरेस्ट विच लाईज टू द ईस्ट ऑफ युअर किंगडम. हो, बरोबर आहे तुझं, यू आर राईट, तुझं बरोबर आहे. त्या पहारेकऱ्याला म्हणतो तो शिष्य, मी पाहुणाच आहे इथे. आय एम व्हिजिटर, मी इथं भेट द्यायला आलो आहे. तुमच्या राज्याच्या पूर्वेला घनघोर नावाचं जे अरण्य आहे ना, तिथल्या विद्वान साधूचा मी शिष्य आहे. मग त्याच्यावर फर्स्ट गार्ड सेज, व्हॉट ब्रिंग्स यू हिअर. मग इथे का आला आहेस तू. शिष्य म्हणतो, disciple says, I have heard amazing stories about this kingdom of Andher Nagari and the great king Chaupat. I am especially impressed by the fact that everything in the market is sold at the same price, no complications. मी असं ऐकलं आहे की हे अंधेरी नगरी राज्य जे आहे आणि त्याचा राजा चौपट, बघा राजाचं नाव पण किती फनी आहे, चौपट, यांच्याविषयी मी आश्चर्यकारक गोष्टी ऐकल्या आहेत.
विशेष करून इथल्या बाजारात प्रत्येक वस्तू एकाच किमतीला विकतात. ही गोष्ट ऐकून मी तर थक्कच झालो आहे. काही गोंधळ नाही, काही कटकट नाही. ह्या गोंधळ आणि कटकट या अर्थाचा शब्द आहे कॉम्प्लिकेशन्स. नो कॉम्प्लिकेशन्स हिअर. आणि मग त्याच्यावर फर्स्ट गार्ड म्हणतो, फर्स्ट गार्ड सेज, यू हॅव हर्ड राईट. अरे अगदी बरोबर ऐकलंयस तू. इन आवर लँड यू कॅन बाय द मोस्ट रिच अँड delectable sweets for the same price as an equal measure of vegetables. बघा, तू बरोबर ऐकलेस. आमच्या या राज्यात सर्वात महाग, उंची, स्वादिष्ट मिठाई तेवढ्याच मापाच्या भाजीच्या किमतीत मिळते. बघा, टकासेर भाजी टकासेर खाजा. आय एम क्वाईट हॅपी अबाउट इट. इट मेक्स लाईफ इझी. मी तर खुश आहोत. आमचं आयुष्य खूप सोपं आहे आणि त्या सेम किमतींमुळे, म्हणजे अगदी तिथं उदाहरण दिलं आहे त्यांनी की स्वादिष्ट मिठाईसुद्धा तेवढ्याच मापाच्या भाजीच्या दरामध्ये मिळते. त्यामुळे असं म्हटलेलं आहे त्यांनी की टकासेर भाजी टकासेर खाजा. मी तर या सगळ्या गोष्टींमुळे खुश आहे आणि आमचं आयुष्य त्यामुळे खूप सोपं आहे. मग डिसायपल म्हणतो त्याच्यावर, सो इट वुड बी अ गुड आयडिया टू सेटल इन धिस लँड. बट फर्स्ट आय वुड लाईक टू अटेंड द कोर्ट टुडे अँड पे माय रिस्पेक्ट टू द मायटी किंग चौपट. हां, ते बरोबर आहे. तेव्हा याच राज्यात वास्तव्य करावं किंवा मी इथंच राहावं, मी इथंच सेटल व्हावं, ही छान कल्पना आहे. पण आज प्रथम मी माझ्या या राजदरबारामध्ये हजर राहावं आणि महाराजा चौपटना आदरपूर्वक मुजरा करावा म्हणतो. पुढचं पेज बघूयात आपण. हे पेज नंबर 55 झालं. आता पेज नंबर 56वर बघूया. आणि मग सेकंड गार्ड म्हणतो, यू मे स्टँड हिअर पॉइंटिंग आउट, म्हणजे असं निर्देश करत म्हणतो की विथ दोज पीपल हू आर इन अ क्यू. आणि हां, रांगेकडे बोट दाखवत दुसरा पहारेकरी म्हणतो, तुम्ही तिकडे रांगेत उभे असलेल्या लोकांमध्ये जाऊन उभे राहा. आणि मग लाऊड व्हॉईस फ्रॉम द बॅक स्टेज, म्हणजे पडद्यामागून मोठा आवाज होतो की हिअर यू पीपल, हिअर कम्स द मोस्ट नोबल, मोस्ट रिवर्ड, मोस्ट ग्रॅशियस, मोस्ट लर्नेड किंग चौपट ऑफ धिस व्हास्ट किंगडम. मेक वे फॉर किंग, बो टू द रॉयल मोनार्क. बघा, आणि मग पडद्यामागून एक आवाज येतो, लोक हो ऐका, सर्वात थोर महान, सर्वात आदरणीय, सर्वात पूजनीय, अतिदयाळू, विद्वान या विशाल राज्याचे राजे चौपट येत आहेत. हो, राजांना मार्ग दाखवा, मार्ग द्या, राजांना मुजरा करा, अशा पद्धतीची एक गर्जना होते. आणि मग त्याच्यामध्ये किंग चौपट अराइव्ज टू द फन फेअर ऑफ बिगुल्स अँड ड्रम्स अँड टेक्स हिज प्लेस ऑन द थ्रोन. म्हणजे बिगुल आणि ड्रमच्या नादघोषात राजे चौपट प्रवेश करतात आणि सिंहासनावर विराजमान होतात. लेट द कोर्ट बिगिन. किंग सेज, लेट द कोर्ट बिगिन. म्हणजे राजा म्हणतो की राजाचा आरंभ होऊ द्यात किंवा दरबार सुरू होऊ द्यात. फोर्थ गार्ड मेसेंजर सेज, द फर्स्ट कंप्लेनंट. म्हणजे चौथा जो संदेशवाहक पहारेकरी असतो तो म्हणतो, पहिली फिर्याद. काय असेल पहिली फिर्याद? तर थिफ म्हणजे चोर. तो म्हणतो, रशेस फॉरवर्ड अँड वेल्स लाऊडली, जस्टिस ओ मोस्ट ग्रेट किंग, आय बेग फॉर जस्टिस. तो चोर असतो, तो पुढे धावत येतो आणि मोठ्याने आक्रोश करू लागतो आणि म्हणतो, न्याय द्या हे थोर महाराजा, मी न्यायाची भीक मागतो. किंग सेज, अँड व्हॉट इज युअर कंप्लेंट? काय आहे तुझी तक्रार? थिफ सेज, इन धिस ग्रेट लँड ऑफ अंधेरनगरी, माय फ्रेंड and I have been truly hardworking, honest thieves. All these years we have been true to our profession. And what is our reward? Last night, with great efforts, we made a hole in a wall of a merchant's house. When all his family were away, my friend peered through that hole into the house, and when suddenly the wall collapsed and my friend was instantly killed. I have lost my only friend and partner. O king, it's the merchant's fault
फॉर लिव्हिंग इन अ हाऊस विथ सच अ वीक वॉल्स. बघा, महाराज चोर म्हणतो, महाराज, या महान अंधेरी नगरीत मी आणि माझा मित्र खरेखुरे कष्टाळू आणि प्रामाणिक चोर आहोत. इतकी वर्षे आम्ही आमचा व्यवसाय सच्चेपणाने करीत आलो आहोत आणि त्याचं काय फळ मिळावं आम्हाला? काल रात्री एका व्यापाऱ्याच्या घरातले सर्वजण बाहेर गेलेले असताना त्याच्या घराच्या भिंतीला मोठ्या कष्टानं आम्ही छिद्र पाडलं आणि माझा मित्र त्या छिद्रातून आत डोकावून पाहायला लागला, म्हणजे आतल्या गोष्टी न्याहाळू लागला. तेव्हा अचानक ती भिंतच कोसळली आणि मोठ्याने ओरडत म्हणाला तो तो चोर म्हणतो, आणि माझा मित्र तिथल्या तिथे भिंतीखाली मेला आणि माझा एकुलता एक मित्र आणि धंद्यातला भागीदार मी गमावला आहे राजेसाहेब. अशा कच्च्या भिंतींच्या घरात राहणं हा त्या व्यापाराचा गुन्हा आहे. यावर राजा म्हणतो, किंग सेज, फेच द मर्चंट ॲट वन्स. अ लाईफ फॉर लाईफ. द मर्चंट मस्ट बी हँग्ड. त्या व्यापाऱ्याला ताबडतोब शोधून आणा बरं. प्राणासाठी प्राण. त्या व्यापाऱ्याला फाशी दिलीच पाहिजे. The third guard leaves and returns with the merchant who bows before the king. तिसरा पहारेकरी जातो आणि व्यापाऱ्याला घेऊन येतो. व्यापारी राजाला मुजरा करतो आणि म्हणतो, मर्चंट सेज, मर्सी ओ नोबल किंग, आय हॅड नो इंटेन्शन ऑफ किलिंग दिस स्किल्ड प्रोफेशनल. इट इज नॉट माय फॉल्ट दॅट द वॉल ऑफ माय हाऊस कोलॅप्स्ड. म्हणतो, हे महान राजा, कृपा करा. या कुशल धंदेवाईकांना मारण्याचा माझा हेतू नव्हता. माझ्या घराची भिंत पडली हा माझा दोष नाही. माझं घर नव्यानंच बांधलेलं आहे. अँड माय हाऊस हॅज बीन रिसेंटली बिल्ट. इट इज द फॉल्ट ऑफ द ब्रिकलेअर हू केअरलेसली बिल्ड सच अ वीक वॉल. हा जो निष्काळजीपणा आहे, निष्काळजीपणानं अशी की कच्ची भिंत बांधणाऱ्या त्या गवंड्याचा दोष आहे, याच्यामध्ये माझा दोष नाही. इथे पेज नंबर 56 आपलं इथं संपतं. त्याच्या पुढे बघूयात आता. आणि मग पेज नंबर 57वर बघा, द ब्रिकलेअर हू केअरलेसली बिल्ड सच अ वीक वॉल. अशी जी कमजोर किंवा अशी कच्ची भिंत बांधणाऱ्या गवंड्याचा हा दोष आहे, माझा दोष नाही आहे त्याच्यामध्ये. देन किंग सेज, ब्रिंग्स द केअरलेस ब्रिकलेअर इमिजिएटली. ही मस्ट हँग फॉर हिज फॉल्ट. आणि मग त्या निष्काळजी गवंड्याला ताबडतोब हजर करा. त्याच्या गुन्ह्यासाठी त्याला फाशी दिलीच पाहिजे आहे. सेकंड गार्ड लिव्स अँड रिटर्न्स विथ द ब्रिकलेअर. आणि त्या गवंड्याला घेऊन तो परत येतो दुसरा पहारेकरी. देन ब्रिकलेअर सेज, ओ मोस्ट किंग लॉर्ड किंग अँड किंग kneeling to the king, have mercy, I beg you, don't send me to the gallows. I agree that I built the wall which collapsed and killed a man, but it was not due to my carelessness. The mortar which I used to lay the bricks was of very poor quality. There was too much of water mixed in it. It is entirely the mortar maker's fault. बघा, राजापुढे गुडघे टेकून, नीलिंग म्हटलेलं आहे, KNEELING, नीलिंग म्हणजे राजापुढे गुडघे टेकून म्हणतो तो, अतिदयाळू देवा, महाराजा, दया करावी, मी भीक मागतो, मला सुळावर चढवू नका. मी बांधलेली भिंत जी आहे आणि त्याच्यामुळं एक माणूस मेला हे मला मान्य आहे, पण हे माझ्या निष्काळजीपणानं झालेलं नाही. विटा लावण्यासाठी मी जो चुना वापरला तो अगदी हलक्या प्रतीचा होता. त्यात खूप पाणी मिसळलेलं होतं. हा पूर्णपणे त्या चुना बनवणाऱ्याचा दोष आहे. म्हणजे ती जी मोटर मेकर आहे किंवा चुना बनवणारा जो आहे त्याच्या बनवणाऱ्याचा तो दोष आहे. त्याच्यामध्ये पाणी जास्त झाल्यामुळे त्यांनी पाणी खूप मिसळलं होतं त्याच्यामुळं तो झालेला दोष आहे. किंग सेज, समन द मोटर मेकर ॲट वन्स. ही मस्ट पे विथ हिज लाईफ फॉर हिज थॉटलेसनेस. थॉटलेसनेस म्हणजे अविचारीपणा. हा जो चुना बनवणारा माणूस आहे त्याला लगेच बोलावून आणा. त्याच्या अविचारीपणाची किंमत त्याने आपले प्राण देऊन मोजलीच पाहिजे. आणि मग फर्स्ट गार्ड एक्झिस्ट अँड रिटर्न्स विथ द मोटर मेकर हू रशेस अँड थ्रोज हिमसेल्फ बिफोर द किंग. पहिल्या पारेकरी जातो आणि चुना बनवणाऱ्याला घेऊन येतो. तो धावतच येतो आणि राजापुढे लोटांगण घालतो. मोटर मेकर सेज, वेलिंग लाऊडली म्हणजे मोठ्याने आक्रोश करत ओरडत सांगतो, फॉरगिव्ह मी मर्सीफुल किंग. फॉरगिव्ह मी म्हणजे मला क्षमा करा, हे दयाळू राजे, मला क्षमा करा. प्लीज डू नॉट हँग मी टू द डेथ.
मला फाशी देऊ नकात. आय हॅव अ वाईफ अँड 2 यंग चिल्ड्रन हू विल लुक आफ्टर देम. हू विल लुक आफ्टर देम. मला एक बायको आहे आणि 2 लहान मुलं आहेत, त्यांच्याकडं कोण बघेल? किंग सेज, युअर केअरलेसनेस हॅज कॉस्ट अ लाईफ. यू मस्ट पे विथ युअर लाईफ. अरे तुझ्या निष्काळजीपणामुळे एकाचा प्राण गेला आहे आणि त्याची किंमत तुझ्या प्राणानेच दिली पाहिजे आहे. मोटरमेकर सेज, नो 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 माय रॉयल लॉर्ड, आय एम नॉट टू ब्लेम. द पॉट विच आय यूज्ड टू pour water into the motor had an extraordinarily large mouth, so excess water poured down into the motor mixture. I was helpless. It is the potter's fault for making such a useless pot. नाही नाही महाराज, मला दोषी धरू नका. ज्या भांड्यातून मी चुनाचं पाणी म्हणजे पाणी करतो किंवा चुन्यात पाणी ओतायचो त्याचं तोंड जरा जास्तच मोठं होतं, त्यामुळे चुन्याच्या मिश्रणात जरा जास्तच पाणी पडलं. माझा नाईलाज झाला. हा त्या निरुपयोगी भांडे बनवणाऱ्या कुंभाराचा दोष आहे. Then king says, let the potter be brought here at once. He must be executed for the molding such useless pots. अरे त्या कुंभाराला ताबडतोब इथे आणण्यात यावं. अशी निरुपयोगी भांडी बनवणाऱ्याला शिक्षा झालीच पाहिजे. आणि मग 4th guard leaves and he returns with the potter. आणि मग 4था पहारेकरी जातो आणि कुंभाराला घेऊन येतो. पॉटर सेज, कव्हरिंग बिफोर द किंग, म्हणजे राजापुढे घाबरत घाबरत जातो आणि म्हणतो, युअर मॅजेस्टी, शो मर्सी टू धिस हंबल पॉटर. आय ॲग्री द पॉटर आय मेड अँड सोल्ड टू द पॉटर मेकर वॉज अ डिफेक्टिव्ह वन, बट आय एम नॉट गिल्टी. ॲज आय वॉज मोल्डिंग दॅट पॉट आय हर्ड द स्वीट डेलिकेट टिंकलिंग ऑफ अँकल्स. बघा तो कुंभार म्हणतो पुढं, राजापुढे घाबरत घाबरत जाऊन म्हणतो, आदरणीय महाराज, या गरीब कुंभारावर दया करावी. मी घडवलेलं आणि चुनेवाल्याला विकलेलं ते भांडं चांगलं नव्हतं हे मला कबूल आहे, पण म्हणून मी दोषी ठरत नाही. मी जेव्हा भांडं घडवत होतो तेव्हा बघा, ॲज आय वॉज मेकिंग किंवा मोल्डिंग दॅट पॉट आय हर्ड द स्वीट डेलिकेट टिंकलिंग ऑफ अँकल्स. मी तेव्हा पैंजणाचा गोड नाजूक आवाज मला ऐकायला आला. आता आपला पेज नंबर 57 संपलेला आहे. आपण पेज नंबर 58वर जाऊया. तर पेज नंबर 58 बघा तुम्ही आता. तर तेव्हा म्हणतो तो पॉटर मेकर की इट वॉज द मनी लेंडर्स डॉटर. शी डिस्ट्रॅक्टेड मी जस्ट आय वॉज शेपिंग द पॉट. किंवा इट वॉज द मनी लेंडर्स डॉटर, आणि ती कोणाची, त्या सावकाराची मुलगी होती आणि तिच्या पैंजणाचा गोड नाजूक आवाज मला ऐकू आला. आणि त्याच्यामुळं काय झालं, शी डिस्ट्रॅक्टेड मी जस्ट ॲज आय वॉज शेपिंग द माउथ अँड इट बिकेम टू वाईड. आणि मग मी त्या भांड्याच्या तोंडाला आकार देत असताना त्या पैंजणाचा आवाज झाला आणि माझं दुर्लक्ष झालं. माझं लक्ष त्या पैंजणाकडे गेलं आणि ते भांड्याचं तोंड जे होतं ते मोठं झालं. आणि मग किंग सेज ब्रिंग द मनी लेंडर्स डॉटर हिअर दिस व्हेरी इन्स्टंट म्हणजे अगदी लगेच. त्या सावकाराच्या मुलीला इथं घेऊन या, लगेच घेऊन या. शी मस्ट बी सेंट टू द गॅलॉज फॉर डिस्टर्बिंग दिस पुअर पॉटर ॲट वर्क. अगदी लगेच त्या मुलीला इथं घेऊन या. गरीब बिचाऱ्या कुंभाराच्या कामात व्यत्यय आणणाऱ्या त्या मुलीला सुळावर चढवलीच पाहिजे आहे. 1st guard leaves and enters with the money lender and his daughter. पहिला पारेकरी जातो आणि सावकार आणि त्याची मुलगी यांना घेऊन येतो. मनी लेंडर म्हणतो, म्हणजे सावकार म्हणतो, मनी लेंडर सेज इन अ डेस्परेट व्हॉइस म्हणजे अगदी विनंतीच्या आवाजामध्ये, अगदी अजिजीच्या आवाजामध्ये तो म्हणतो, ओ जस्ट किंग, स्पेअर माय डॉटर. स्पेअर माय डॉटर म्हणजे माझ्या मुलीला सोडावं, माफ करावं. शी इज माय ओनली चाइल्ड अँड टू बी वेडेड नेक्स्ट मंडे. अहो मला एकुलतं एक मूल आहे, ही मुलगी म्हणजे माझं एकुलतं एक मूल आहे आणि पुढच्या सोमवारी तिचं लग्न आहे. हो, तिला सोडा, तिला फॉरगिव्ह करा, तिला माफ करा. देन डॉटर सेज, खाली बघा आता, डॉटर सेज, ती मुलगी म्हणते, ओ डू नॉट
फ्रेट फादर. फ्रेट म्हणजे घाबरू नका. डू नॉट फ्रेट, घाबरणे. ओ डू नॉट फ्रेट फादर, द किंग विल नॉट हँग मी. राजाकडे पाहत म्हणते टू द किंग. यू मोस्ट एस्टीम्ड हायनेस, I rarely step outside the there showed of my home, but as my father said, I am to be married next week, and my jewelry is not ready. I had to go to the goldsmith shop to urge him to work faster and hand over my ornaments on time. The potter's shop is on the way. I could not help it. It is all goldsmith's fault. Had he delivered my ornaments on time, I would not have been forced to go past the potter's shop. आणि ती मुलगी म्हणते, अहो बाबा घाबरू नका, राजे मला काही फासावर देणार नाहीत. राजाला उद्देशून किंवा त्यांच्याकडे बघून म्हणते ती, सर्वश्रेष्ठ आदरणीय महाराज, माझ्या घराच्या उंबरठ्याबाहेर मी क्वचितच पाऊल टाकते. ते म्हटले बघा, आय रेअरली स्टेप आउट म्हणजे बाहेर पाऊल टाकणे. आणि मी कधीतरीच क्वचितच बाहेर पाऊल टाकते, घराबाहेर पडते. पण माझे वडील म्हणाले त्याप्रमाणे पुढच्या आठवड्यात माझं लग्न आहे आणि माझे दागिने तर तयार नाहीत. सोनाराच्या दुकानात जाऊन त्याच्या कामाची घाई करण्याची आणि माझे दागिने त्याने मला वेळेवर द्यावेत म्हणून मी जात होते. कुंभाराचं दुकान वाटेत आहे, पण माझा नाईलाज झाला ना. सगळा दोष त्या सोनाराचाच आहे. त्याने जर वेळेत माझे दागिने दिले असते तर मला कुंभाराच्या दुकानावरून जावं लागलं नसतं. Had he delivered my ornaments on time, I would not have been forced to go past the potter's shop. The king says, then send for the goldsmith, and without any delay he must be hanged. आणि मग त्या सोनाराला आणायला कुणीतरी पाठवा आणि उशीर न करता त्याला फाशीवर देऊन टाका. अशा पद्धतीनं इथं अ प्ले या नाटकाचा पहिला पार्ट इथं संपतोय. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दुसरा पार्ट पाहणार आहोत. तर इथेच थांबूया मित्रांनो. बाय.